नमस्कार, मी सुप्रियाज रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे। समोर बघू शकता की इथे मी काढा पावडर बनवलेले आहे, काढ्याचं प्रीमिक्स बनवलेलं आहे। हे इम्युनिटी बूस्टरचे 2 ड्रिंक्स हे अगदी सोप्या पद्धतीने घरच्याच साहित्यापासून कसे बनवावे याची रेसिपी मी आज तुम्हाला सांगणार आहे। तर बाहेरचे हे जे वातावरण आहे त्याच्यासाठी हे अत्यंत हा काढा उपयुक्त आहे आणि सोप्या पद्धतीने कसा बनवावा हे दाखवणार आहे। इथे मी 1 टेबलस्पून काळी मिरी घेतलेली आहे आणि त्याचप्रमाणे 1 टेबलस्पून लवंग घेतलेले आहे। तर तुमच्या क्वांटिटीप्रमाणे हे कमी जास्तही करू शकता। आणि 1 टेबलस्पून मी इथे दालचिनीचा वापर केलेला आहे आणि आता हे मंद गॅसवर मी व्यवस्थित असे भाजून घेणार आहे। हे तसेच मिक्सरवर का नाही काढायचे, तर याची बिलकुल बारीक अशी पावडर बनत नाही, त्यामुळे मी याला व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे। ही जी काळी मिरी आहे ती आपल्या शरीरासाठी सुद्धा अँटीऑक्सिडंटचं काम करते आणि अत्यंत उपयुक्त अशी ही काळी मिरी आहे। त्याचप्रमाणे इथे दालचिनीसुद्धा आपली शुगर लेवल कमी करते। डायबिटीजसाठी दालचिनीचा अत्यंत चांगला असा वापर आहे, त्याच्यामुळे इथे दालचिनीचा वापर केलेला आहे। आणि सगळ्यात दुसरी गोष्ट म्हणजे लवंग। तुम्हाला सगळ्यांनाच माहिती, लवंग ही सर्दी खोकल्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी ही आहे। आपली स्टमक अल्सर असेल तर त्याच्यासाठीही कमी करते, त्याच्यामुळे लवंग ही शरीरासाठी अत्यंत उपयुक्त अशी आहे। हे सगळेच मसाल्याचे पदार्थ अतिशय आपल्याला उपयुक्त असतात सर्दी खोकल्यासाठी। आणि बघू शकता की हे व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे बारीक गॅसवर मी, आणि याला मी थंड करण्यासाठी बाजूला काढून घेणार आहे। त्याचप्रमाणे इथे मी अद्रक घेतलेलं आहे। त्याचप्रमाणे तुमच्याकडे सुंठ असेल तरी हरकत नाही, माझ्याकडे इथे आलं होतं म्हणून याला व्यवस्थित मी असं भाजून घेतलेलं आहे। आणि त्याच्यामुळे याची पावडर बनायला अतिशय मदत होते, सोपी जाते, म्हणून मी याला भाजून घेतलेलं आहे। बघू शकता की इथे तुळशीची पाने घेतलेले आहे। सगळ्यांनाच माहिती तुळस आपल्यासाठी किती उपयुक्त आहे। तुमच्याकडे तुळशीची पाने नसेल तर त्याच्या ज्या मंजुळा असतात किंवा तुळशीची बी असते ते जरी वापरलं तरी हरकत नाही। त्याचप्रमाणे थोडी पुदिन्याची पानं आणि इथे गवती चहाचा जर वापर केला तर अतिशय उपयुक्त असं ठरेल। माझ्याकडे फक्त तुळशीची पानं होती म्हणून मी इथे तुळशीच्या पानांचा वापर केलेला आहे। आणि अँटीबॅक्टेरियलचं किंवा अँटीव्हायरलचं काम करते ही तुळस म्हणजे, आणि खोकला सर्दीपासून तर ही तुळस अतिशय उपयुक्त असे। आणि बघू शकता की याला व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे आणि बाजूला काढलेलं आहे। त्याचप्रमाणे तमालपत्र घेतलेले आहे 3। तर हे सुद्धा आपल्याला डायजेस्टिव्ह सिस्टीम अतिशय आपली व्यवस्थित होते ह्या, आणि ही आपल्या शरीरासाठी तमालपत्र ही अत्यंत उपयुक्त आहेत। प्रत्येक मसाल्याच्या पदार्थांचा वेगवेगळा गुणधर्म असतो। तर समोर बघू शकता की इथे मी इथे मी ओवा घेतलेला आहे। तुम्हाला तर सगळ्यांनाच माहिती ओवा पोटासाठी किती उपयुक्त असतो ते, त्याच्यामुळे ओवा 1 टेबलस्पून घेऊन याला व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे। अतिशय सर्दी खोकल्यावर याचा, आणि हे जे सगळे मसाल्याचे पदार्थ आहेत हे मी लहान मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये थंड झाल्यानंतर घालून घेतलेले आहेत। आणि बघू शकता हे जे आलं आहे ते सुद्धा व्यवस्थित भाजल्यावर थंड झाल्यावर छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी याला बारीक पावडर करून घेतलेले आहे, बघू शकता। आणि त्याच्यामध्ये इथे मी ज्येष्ठमध पावडर, याच्यामध्ये ज्येष्ठमधाच्या जर काड्या मिळाल्या तर हरकतच नाही, पण मला पावडर मिळाली म्हणून मी 1 टेबलस्पून ज्येष्ठमध पावडर, खोकल्यासाठी अतिशय उपयुक्त अशी ही ज्येष्ठमध पावडर आहे। आणि त्याच्यामध्ये मी इथे हळद अर्धा चमचा घेतलेली आहे। थोडे जरी मसाले कमी जास्त झाले तरी काहीही हरकत नाही। आणि इथे मी गूळ पावडर वापरलेली आहे, साखरेचा वापर न करता इथे 1 टेबलस्पून गूळ पावडर वापरले आहे। तुमच्याकडे गुळाचा खडा असेल तर बारीक करून घातला तरी हरकत नाही। आणि हे जे व्यवस्थित पावडर आहे, हे जे सगळे पदार्थ आहेत हे मी व्यवस्थित मिक्सरवर काढून घेतलेले आहेत। बघू शकता की हे काढा पावडर आपल्या जवळपास महिनाभर व्यवस्थित आरामात पुरते आणि अतिशय गुणकारी आहे सर्दी खोकला ताप याच्यावर तर। आणि हे जे बाहेरचं वातावरण आहे त्याच्यासाठी तर अत्यंत ही पावडर उपयुक्त आहे। तर तुम्ही नक्की ही घरी ट्राय करा। आणि प्रत्येकच वेळी आपल्याला काढा करायचं म्हणजे की हे सगळे पदार्थ एकत्र करून तयार करायला आपल्याला कंटाळा येतो। जर हे प्रीमिक्स आपलं रेडी असेल तर आपल्याला काढा करणं अगदी सोपं आहे, खूप लवकर फटाफट आपण हा काढा बनवू शकतो। आता मी या हळदीचं दूध आणि काढा या दोन्ही गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे। इथे मी एका छोट्याशा भांड्यामध्ये इथं 2 कप व्यवस्थित असं पाणी घेतलेलं आहे। आणि जर आपला रेडी पावडर असेल तर हा काढा अगदी 5 मिनिटात बनतो। तर त्याच्यामध्ये आपण बघू शकता की मी इथे
1.5 टेबलस्पून इथे मी काढ्याची पावडर घेतलेली आहे। तुम्हाला थोडा स्ट्रॉंग बनवायचं असेल तर 2 टेबलस्पून घातलं तरी हरकत नाही, तुम्हाला कमी हवं असेल तर 1 टेबलस्पून घातला तरी हरकत नाही। बघू शकता पाण्याला व्यवस्थित अशी उकळी आली आहे आणि 2 कपाचं 1च कप पाणी होईपर्यंत त्याला उकळी येऊन पूर्ण मसाले त्याच्यामध्ये मिक्स झाले पाहिजे, त्याचे सगळे व्यवस्थित अर्क उतरला पाहिजे आणि मगच आपल्याला गॅस बंद करून हे जे बघू शकता की हा काढा आपला रेडी झालेला आहे। हा जर गरम गरम आपल्या घशाला व्यवस्थित पिला तर कधीही सर्दी खोकला होणार नाही। त्याचप्रमाणे हा काढा कसा बनवला हे दाखवलं। आता मी हळदीचं दूध कसं बनवतात ते दाखवते। इथे मी 2 कप व्यवस्थित असं मिल्क घेतलेलं आहे, आपलं रोजचं रेग्युलर आपलं कोणतंही दूध असेल तर घ्या ते, आणि त्याच्यानंतर हा अर्धा टेबलस्पून याच्यामध्ये ही काढा पावडर आहे ती मी घातलेली आहे। याच्यामध्ये सगळेच पदार्थ एकत्र आहेत, त्याच्यामुळे हा दूध बिलकुल असं मसालेदार आणि छान असं हे दूध बनणार आहे आणि लहान मुलं तर बघू शकता की खूप आवडीनं हे दूध नक्की पिणार। त्याच्यामुळे इथे मी विलायची आणि जायफळची पावडर घातलेली आहे। त्या काढ्यामध्ये जरी तुम्ही थोडी हलकी मिक्स केली तरी हरकत नाही, आणि इथे अर्धा टेबलस्पून मी इथे हळदीचा वापर केलेला आहे आणि याला व्यवस्थित असं ढवळून 2 कपाचं 1 कप होईपर्यंत याला छान आटवून घेणार आहे। दूध व्यवस्थित गरम झालं, तुम्हाला नसेल जास्त आटवायचं तरी 1-2 उकळी आली, हे पूर्ण मसाले एकत्र झाले तर हे दूध काढून घेतलं तरी हरकत नाही। आणि बघू शकता की व्यवस्थित याला मी हलवून घेतलेलं आहे, जवळपास 5 ते 10 मिनिट याला उकळून घेतलेलं आहे। याच्यामध्ये सगळे आपले जे पदार्थ आहेत ते मिक्स झालेले आणि 1 टेबलस्पून हनी घेतलेलं आहे मी इथे। तर लहान मुलांसाठी अत्यंत मी कुठल्याही साखरेचा वगैरे वापर न करता इथे हनी घेऊन याच्यामध्ये मी हे हळदीचं दूध घेतलेलं आहे। ज्यांना कोणाला काढा नको असेल पाण्याद्वारे तर त्यांनी दुधातून जरी हे सगळं काढा पावडर घेतली तरी हरकत नाही, आणि याला व्यवस्थित चमच्याच्या साहाय्यानं मी हलवून घेतलेलं आहे। बघू शकता मुलं हे नक्की आवडीनं हे दूध पिणार आणि हे त्यांच्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त असं दूध आहे। अशा पद्धतीने जर काढा पावडर तुम्ही बनवून ठेवली तर हे सगळ्यांच्याच आपल्या घरातील लोक कुठल्या ना कुठल्या ऑफिसच्या कुठल्या निमित्ताने आता हल्ली बाहेर जातात आणि त्यांच्यासाठी रोज रात्री जर हे करून दिलं तर नक्की उपयोग। ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। नेक्स्ट व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत बाय।